तो एमजीएम कैंपस की ओर से, जर्नलिज्म स्टूडेंट्स की ओर से मैं जी श्रीकांत सर का यहाँ पर दिल की गहराइयों से वेलकम करता हूँ और ये कहना चाहता हूँ कि किसने कहा तुझे कि अनजान बन के आया कर, किसने कहा तुझे कि अनजान बन के आया कर, मेरे दिल के आईने में तू मेहमान बन के आया कर, और एक तुझे ही तो बख्शी है इस दिल की सल्तनत, एक तुझे ही तो बख्शी है इस दिल की सल्तनत, ये तेरी सल्तनत है, तू सुल्तान बन के आया कर। आज हम एक ऐसे सफल व्यक्ति के साथ बैठे हैं जिन्होंने अपने जीवन की शुरुआत संघर्ष से की थी और कहते हैं कि जो संघर्ष को जीत लेता है, जो संघर्ष से लड़ लेता है, हालात से लड़कर आगे बढ़ जाता है, तो फिर सफलता उसकी गुलाम हो जाती है। किसने कभी सोचा भी नहीं था कि रात का समय था और ट्रेन अपने रोजाना के मामूल के मुताबिक प्रवास करने लगी। समय रात का था, पैसेंजर ट्रेन में बैठ गए थे, लेकिन उन पैसेंजर्स के बीच कुछ ऐसे पैसेंजर भी मौजूद थे जो शरारत पर उतर आए थे, शरारत कर रहे थे। लेकिन एक टिकट कलेक्टर अपनी जिम्मेदारी निभाते हुए उन पैसेंजर को यह कहता है कि आप शांति बनाए रखिए, दूसरे पैसेंजर्स को इससे परेशानी होगी। लेकिन इस बार बार निवेदन करने के बाद, टीसी की बार बार निवेदन करने के बावजूद भी वो पैसेंजर्स अगर नहीं मानते हैं और वो पलटकर जवाब देते हैं कि आप एक टिकट कलेक्टर हो तो अपनी औकात में रहो, आप कोई डिस्ट्रिक्ट कलेक्टर नहीं है। तो उस रात का वो जुमला और उसके बाद आज हमारे साथ एक टिकट कलेक्टर से डिस्ट्रिक्ट कलेक्टर के सफर तक वो कैसे पहुंचे, जी श्रीकांत सर मौजूद है उसकी मिसाल। तो मैं समझता हूँ कि जोरदार तालियां बजाकर स्वागत कीजिए कि जब उन्होंने उस बात को निगेटिव ना लेते हुए बल्कि सकारात्मक तरीके से उस बात को लिया और वो आगे बढ़े और उन्होंने एक उदाहरण कायम की और उन्होंने कहा कि मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए तुझको दरिया तो समंदर तलाश कर, और हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, पत्थर ही टूट जाए वो शीशा तलाश कर। जी श्रीकांत सर का मैं बहुत शॉर्ट परिचय देना चाहता हूं कि उन्होंने 9 अक्टूबर 2002 में टिकट कलेक्टर की हैसियत से परभनी के वो टिकट कलेक्टर रह चुके हैं और उसके बाद सर का 2009 बैच में सर ने आईएएस क्रैक किया और उसके बाद वो एक बैकवर्ड स्टेट जिसे लातूर कहा जाता है वहां पर उन्होंने अपनी सर्विसेज अंजाम दी, जहां पर लातूर के लोग उन्हें आज भी द हीरो ऑफ लातूर के नाम से खिताब से नवाजते हैं। और वो जी श्रीकांत सर जहां जाते हैं वहां अपनी मोहब्बत छोड़ के आते हैं, तो लोग उन्हें काम की वजह से पहचानते हैं और उनका काम ही उनकी पहचान है। तो आज उन्होंने अपने शहर औरंगाबाद के अंदर जो कुछ काम किए और जो कुछ वो काम कर रहे हैं कि लोग ये कह रहे हैं कि जो काम पिछले 50 सालों से नहीं हुए थे वो 151 दिनों में जी श्रीकांत सर ने करके दिखा दिया। बहुत बड़े काम, बहुत बड़े बड़े काम किए। तो यहाँ पर मैं इस कार्रवाई को, इस इंटरेक्शन को आगे बढ़ाने के लिए हमारे सहयोगी, हमारे दोस्त को यहाँ पर मैं आमंत्रित करना चाहता हूँ और इस इंटरेक्शन की, इंटरव्यू की शुरुआत के लिए मैं उन्हें यहाँ स्टेज पे बुलाना चाहता हूँ। प्लीज वेलकम। तुमचं तुमच्या जर्नलिझम कॉलेजमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आम्हाला तुमच्या जीवनाविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आणि जाणून घ्यायला फार आवडेल. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की तुमचा तिकीट कलेक्टर ते डिस्ट्रिक्ट कलेक्टर हा प्रवास कसा होता? प्रवास खूप मेहनतीचा होता आणि खूप खडतर होता आणि म्हणजे लोकांना फक्त एक रेफरन्स भेटतं कशामुळे झाला आणि कुठून सुरुवात झाली, परंतु ते प्रवास करणाऱ्यांनाच माहिती असतं आणि सांगण्यापेक्षा ते जगणे फार फार महत्त्वाचं असतं. आणि सांगताना त्यांनी सांगितलं की सफल, मी त्यावेळेही सफल होतो, आजही सफल आहे आणि पुढेही सफल राहणार. सफलता कुठल्याही पदामुळे येत नाही आणि सफलता जे आहे ते प्रवासामुळे होत असतो. आणि मी ॲज अ तिकीट कलेक्टर मी खूप खुश होतो. डेली मला माझ्या आवडीप्रमाणे म्हणजे माझा हेअरस्टाईल ठेवायचो आणि लोकांना दररोज बोलायला आवडायचं, नवीन लोकांना भेटायला आवडायचं. आणि ज्यावेळेला मी खूप तरुण होतो आणि माझे जे वरिष्ठ आहे त्या वरिष्ठांनी असे पॅसेंजर लिस्ट बघून ज्या ठिकाणी तरुणी जास्त राहायचं तिथलं
कोचमध्ये मला पाठवायचा. "अरे तुझं अजून लग्न नाही झालं, तू जा, सर्वांशी बोलत राहा." तो म्हणजे मी खूप आनंदी होतो, मस्ती होतं. मला म्हणजे 15व्या वर्षामध्ये म्हणजे वयाच्या 15 वर्षामध्ये नोकरी लागली आणि मला खूप शिकायचं होतं आणि अ, 12वी शिकायचं होतं, इंजिनिअरिंग करायचं होतं मला. कारण मी सायन्स मध्ये चांगला होतो. मॅथमॅटिक्स माझी आवडीचा सब्जेक्ट होता. परंतु कौटुंबिक परिस्थितीमुळे तिकीट कलेक्टर म्हणून आलो आणि अ, त्यावेळेला मग ज्यावेळेला मला काही भाषा हिंदी पण आम्हाला अवघडीने आम्ही बोलायचो आणि एकच अशी परीक्षा आहेत की आमच्या शिक्षकांनी सूट दिलेला असायचा कॉपी मारायला. तो हिंदी असायचा. कारण दक्षिण भारतामध्ये तुम्ही हिंदी म्हटलं तर काही करा. सो कॉप्या मारा, परंतु कॉप्या मारायला समोर तरी कोणाला आलं पाहिजे. फक्त बट ओव्हरऑल असे एक अनोळखी प्रदेशामध्ये माझी पोस्टिंग झाली. म्हणजे मी महाराष्ट्रात कधी आलेलो नव्हतो आणि डायरेक्टली परभणी जिल्हा पूर्णा येथे माझ्या पहिला पोस्टिंग आणि मग हळू मराठी शिकलो. माझ्या मित्राने सांगितलं, "पहिलं शिव्या शिका मराठीत." कारण कोणी असे माणूस काही चांगलं बोलून गेलं, काही रिस्पॉन्स नाही दिलं तर चालेल. कोणी आपल्याला शिव्या नाही दिला पाहिजे. कुठल्याही भाषा शिकत असताना त्या शिव्या देण्यासाठी नाही, शिव्या कोणी दिलं त्याला समजून घ्यायला शिकलं पाहिजे. आणि त्या मग हळू मी मराठी फक्त रेल्वे भाषापुरता तिकीट दाखवा, पैसे द्या, पावती घ्या, असे टिपिकल जे हळू मराठी शिकत मग प्रयत्न केलं, की बदली होईल का आपल्या गावाकडे आणि परंतु काय ते प्रयत्न असफल राहिला आणि एक माझा मित्र आय-एससाठी तयारी करत होता, बिहारी होता आणि मग त्याच्यासाठी मी अ, हे अ, तयारी करायचो आणि त्यांचा प्रश्न विचारणे. अ, मग मला वाटलं, की याचं काही मदत केलं तर हे जर डिस्ट्रिक्ट कलेक्टर जर झाला, याचा पकडून आपण आपल्या गावाला बदली करून घेऊन जाऊ. आणि अ, दुसरी होतं, की मग तिकीट कलेक्टर मी मस्ती होतं. फक्त मला आवडायचं, जॉब खूप आवडायचा. दररोज नवीन-नवीन घडायचं, नवीन लोकांशी बोलायचं. कधी एसी डब्यामध्ये तर मोठे-मोठे लोकांशी बोलायचं आणि लोकं सांगायचं, "अरे, इथं काय करतो? एवढा तरुण आहे, एवढा चांगला इंग्रजी बोलतो." अ, कारण आमचे बाकी सर्व तिकीट कलेक्टर असे मोठाले पोट समोर आलेले, काही कसे कसे बोलतात, काही वाकडं-तिकडं. मग ज्यावेळेला असे स्मार्ट तिकीट कलेक्टर बघितलं, तर लोकांना वाटतं, "हे काय करतो इकडे?" तो मग लोकं सांगायचे, "तुझा फार चांगला भविष्य आहे." म्हटलं, "लोकं असेच त्याचं तिकीटपुरतं करून घेतात, बर्थपुरतं करून घेतात," म्हणून मला वाटायचं. बट आफ्टर दॅट जे इन्सिडेंट घडली माझ्यासोबत, ते लोकांनी ज्यावेळेला अवकात सांगितलं, मला वाटलं की मी जे करत होतो ते फार मोठं होतं. परंतु ह्यापेक्षा मोठं अजून काहीतरी पद आहे अ, जेणेकरून चुकीच्या गोष्टीला आळा घालू शकतो. म्हणजे ज्यावेळेला ते खासदारांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांनी सांगितलं, की "तुम्ही आफ्टर ऑल तिकीट कलेक्टर आहे. तू काय डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेस का? अवकातीत राहा." म्हणजे मला वाटलं हे डिस्ट्रिक्ट कलेक्टर कोण होतो? की ज्या सांगितल्यावर कदाचित हे लोकं शांत बसू शकतात. मग त्यावेळेला डोक्यात बसलं आणि म्हणजे मी डिस्टन्समध्ये ग्रॅज्युएशन केलं होतं. 12वी डिस्टन्समध्ये केलं. अ, एक दिवस विचार आल्यावर मग फिक्स झालं. डोक्यात फिक्स झालं आणि आता व्हायचं तर डिस्ट्रिक्ट कलेक्टर, नाहीतर तिकीट कलेक्टर आहेतच की. हां, मग त्या हिशोबाने प्रवास परंतु हा आपल्याला नेहमी हे बघितलं गेले 21 वर्षापासून मी मराठवाड्यात आहे आणि या ठिकाणी आणि 21 वर्षापासून मराठवाड्यात आहे आणि निजामकालीन एरियामध्ये तर मी लहानपासून आहे. कारण मी मूळ रायचूरचा आहे आणि त्या ठिकाणीही निजामचं हे प्रभाव होतं. आपल्याकडे एखादा मोठा स्वप्न बघणे टॅक्सेबल असतं, की अरे मोठं स्वप्न बघायचं, मग त्याला पूर्ण करायचं. मग आपले खेचणारे आपल्या अ, नातेवाईक असतात आणि विशेष करून असे खूप चांगले मित्र असतात, की आपला पाय खेचणारं. तर कधीच मोठे स्वप्न बघायला गेलं, की "हां, तू काय लायकीचा आहे रे." मग बरेच वेळा ज्यावेळेला तिकीट कलेक्टर असताना पहिल्या अटेम्प्टमध्ये नापास झालो.
म्हणजे फार मोटिवेशन देणारा आपलेच मित्र होता. हां, आला कलेक्टर, आले कधी जॉइनिंग आहे तुझी कलेक्टरशी? असे खेचायचं आणि आणि जे दगड फेकायचं लोकांनी त्या दगड सांभाळत गेलो आणि 2009 मध्ये त्याचं एक मोठं घर IASचं बनलं आणि सो दॅट्स हाऊ इट स्टार्टेड. म्हणजे हा प्रवास बराच सोपी नव्हताच, खडतर होता. दुसरा माझा प्रश्न असा आहे की घरची परिस्थिती जेमतेम होती आणि ज्यावेळेस तुम्ही हा निर्णय घेतला की तिकीट कलेक्टरची नोकरी सोडून मी दिल्लीला जाऊन IAS ची तयारी करायची, तर त्यावेळी तुमच्या वडिलांची रिॲक्शन काय होती, घरच्यांची रिॲक्शन काय होती, की त्यांना नेमकं काय वाटलं त्यावेळेस? मी सांगतो की तिकीट कलेक्टर मी कधी सोडलं नव्हतं. हं. मला सोडायचं नव्हतं. कारण एक आपल्या मध्यमवर्गीय परिवारामध्ये असं असतं, एक पाय एक ठिकाणी ठेवून दुसरे पाय पसरवण्याचा प्रयत्न करत असतो. हं. आणि तेवढा रिस्क मी पण घेतलं नाही. मी सुट्टी घेतली होती. 6 महिने सुट्टी घेतलं होतं आणि परिवाराला सांगितलं, की हे 6 महिने तुम्हाला जे महिना-महिना माझ्या पगारीनंतर तुम्हाला पैसे पाठवायचे, मी ते पाठवणार नाही. मग त्यांनी सांगितलं, "का नाही पाठवणार?" मला असे-असे कलेक्टर व्हायचे आहेत, डिस्ट्रिक्ट कलेक्टर. परिवाराने म्हटलं, "तुम्ही ऑलरेडी कलेक्टर आहे ना, तिकीट." "नहीं, नहीं, वो डिस्ट्रिक्ट कलेक्टर बनने का मुझे." तो फिर माझे परिवार पण आई 7वी शिकलेली आहेत आणि माझा बाबा 11वी नंतर कॉलेजहून पळून आलेले आहेत. आत्तापर्यंत मला कळालं नाही, की वडिलांनी 11वी मध्ये अशी काय घटना केली ते अजून सांगितलं नाही. मी सारखं विचारत असतो, की काय केलं होतं तुम्ही कॉलेजला? अ, तो व्हॉटएव्हर बट त्यांना गावापुरतं ते मर्यादित लोकं असायचं. आमच्या गावात कधी रेल्वे नव्हतं. पहिल्यांदा रेल्वे नोकरी लागल्यावर मी रेल्वे चढलेलो आणि ज्यावेळेला IAS होतं म्हटलं तर आपल्या गावाला तलाठी, ग्रामसेवक हेच मोठे पद आहे आणि कलेक्टर कधी गरजच नाही पडत. जर ग्रामीण भागातील लोकांना कलेक्टर, IAS, IPS यांना काही गरजच पडत नाही. फक्त मूव्हीमध्ये आणि मूव्हीमध्ये पण साऊथच्या मूव्हीमध्ये जास्त कलेक्टरची वगैरे अलीकडे बनायला लागली. पहिलं मूव्हीमध्ये तसंच आणि आपल्या वडिलांच्या वेळाची मूव्हीज म्हणजे ते दरोगा असतो, एक PSI असतो, त्याच्याचवर अवलंबून. आत्ता काय ते IPSच्या खाली मूव्हीज बनत नाही. सिंघम जरी झाला तर तो IPSच असे दाखवतात. तो मग ज्यावेळेला त्यांना सांगितलं तर मी त्यांना मग डिटेल सांगितलं IAS काय असतं. मी म्हटलं, की हा रिस्क आहे. परंतु हे वर्थ टेकिंग रिस्क आहे आणि इट्स नॉट अ बिझनेस रिस्क आणि मी जे काय भांडवल करतोय ते अभ्यासामध्ये करतोय आणि ह्या भांडवलामुळे आणि मी त्यांना सांगितलं एक एक्झाम्पल. मी माझ्या केसांनी डोंगर ओढण्याचा प्रयत्न करतो. गेलं तर केसच आहे, आलं तर डोंगर आहे. आणि जर 2 वर्ष मी प्रयत्न करणार आहे आणि 2 वर्षानंतर तुम्ही जे ठरवाल कारण नोकरी लागल्यावर नंतर आपल्याकडे काय असतं छोकरी बघायला लागतात, की आता नोकरी झाली तर आता छोकरीच्या शोधा. तो त्यावेळेला त्यांच्या डोक्यात होतं, "अरे आता लग्न करण्याची वेळ तू आता असं काय करायला लागलं?" मग बहीण होती, बहिणीच्या लग्नासाठी पण तयारी करत होतो आणि त्यांना सर्वांना कन्विन्स केलं, की हा 2 वर्ष माझ्यासाठी द्या आणि इथं पुण्याहून सुद्धा मी एक वेळा पळून गेलेलो, की त्या या भाषा, मग जेवण, त्या रहन-सहन कारण पूर्णा इज द पनिशमेंट प्लेस. आमच्या तिकीट कलेक्टरमध्ये जे काही चुकीचं केलं याला पूर्ण्याला पाठवा, याला पूर्ण्याला पाठवा. तो असे सर्व पूर्ण्यामध्ये असे लोकं जमा झालेले होते. सो त्यांना मग आई-वडिलांनी त्यावेळेला सांगितलं होतं, की आता तुम्ही जावा. कौटुंबिक परिस्थिती अशी नाही आहे. तुम्ही आता ह्यापुढे जे काही निर्णय घेसाल तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. सो ज्यावेळेला परिवाराला सांगितल्यावर परिवाराने सांगितलं, की "हे 2 साल में आप अभी खाना क्या खाते हो? चावल, 1 सब्जी, 1 दाल, 1 अचार हम तब खाते थे। अब घर में दही खाते थे उस परिस्थिति में। अब 2 साल शायद 1 सब्जी कम होगा, सिर्फ दाल चावल होगी, 1 अचार होगा। 1 सब्जी नहीं है इतना सोच के मुझे सपोर्ट करो." अँड माय फॅमिली सपोर्टेड फुल हार्टेडली आणि जे माझी बहीण आहे, माझी आई आहे ते टेलरिंग केले आणि त्याच्यातून जे मी पाठवत होतो ते पैसे त्या पूर्ण झालं. उलटा मी
त्यांनी मला पाठवलं आणि देअर वर सम गुड फ्रेंड्स आणि ते सपोर्ट केलं. आणि ज्या मित्राच्याबद्दल सांगितलं होतं त्यांनी हुंड्यामध्ये पैसे काही घेतले होते, त्यांचं लग्न झालं. त्या हुंड्याचे पैसे मला काही पैसे पाठवले आणि एक करार झाला होता की तू झाल्यानंतर परत तू मला सपोर्ट करशील. मी पण सपोर्ट केला. बट अनफॉर्च्युनेटली ही कुडंट क्लिअर. ही इज स्टिल वर्किंग इन वाशिम. सर, एका वाचनात असं आलं की तुमचा मित्र कमल यांचा तुमच्या IASच्या प्रवासामध्ये मोठा वाटा आहे. सो तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? तेच ते बिहारी कमल. ओके. तो कमल, त्याचं नाव कमल नयन होता, की त्याच्यासाठी मी तयारी करत गेलो आणि त्याचा पहिला अटेम्प्ट त्याचं जे आहे इथं औरंगाबादमध्ये विवेकानंद आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये त्याचा सेंटर होता. आणि त्यावेळेला माझ्या डोक्यात IAS व्हायचं तर बिलकुलच नव्हता. आणि तो वेळा ऑलरेडी आम्ही MS धोनीचे बॅचमेट्स आहे. कारण MS आणि आम्ही वी जॉईन रेल्वेज टुगेदर. आणि मग त्याचा हेअरस्टाईल माझ्या पूर्ण हिप्पी हेअरस्टाईल जसा तो 2007मध्ये जसा होता, तो 2007मध्ये इथं परीक्षा द्यायला आला कमल. आणि त्याच्या पाठीमागं पाणी जसं आई बाबा जातात ना आपल्या परीक्षेला, तसं मी त्याच्या पाठीमागं पुस्तकं ते घेऊन यायचं. आणि त्यापूर्वी मी सांगितलं होतं की त्याच्यासाठी मी क्वेश्चन अँड आन्सर्स विचारायचो की विच इज अ कॅपिटल ऑफ अर्जेंटिना, ABCD असे प्रश्न विचारत ते डोक्यात बसत होता. आणि ते पहिलं पेपर देऊन आला आणि पेपर देऊन आल्यानंतर त्याला टिक मारलं होतं. मी काही प्रश्नाचे सांगितलं की ते प्रश्नाचे उत्तर हे नाही आहे, ते बी आहे. मी म्हटलं, अरे एवढं सोपं वाटतं का? एवढं सोपं असेल तर तू कर ना. मी म्हटलं, करायला काय भीती आहे? जर इफ वी गिव्ह डेडिकेटेड टाईम अँड डेडिकेटेड कोचिंग आणि फुल हार्टेडली केलं आणि तू IASच्या परीक्षा परभणीत बसून कुठे तयारी करशील? आणि मग ह्या सर्व गोष्टीमुळे मला फार रिव्हर्स इन्स्पिरेशन भेटलं. आणि त्यानं सांगितलं कि अगर इतना तेरे को आसान लगता है तो खुद ही करके देख. मैंने बोला चलो एक बार करके देखने में क्या है, नापासच होईल ना. नापास झालं तर डिस्ट्रिक्ट कलेक्टर होती, तिकीट कलेक्टर हो, परंतु कलेक्टर तरी राहणार. तो अशामुळे तो कमल वॉज अ फ्रेंड हू इंट्रोड्यूस मी टू IAS. अँड त्याच परभणीच्या खासदारांनी पण अवकात दाखवण्यामध्ये कलेक्टर बोलून गेला. तो त्यामुळे समहाव आता म्हणतो ना, आता टिपिकल शाहरुख खानचे डायलॉग आहे कि अगर किसी चीज़ को शिद्दत से चाहोगे तो पूरे कायनात उसको मिलाने में कोशिश करता है. उस कायनात में वो कमल नयन आगे था. सर, पुढचा प्रश्न असा होता की छत्रपती संभाजीनगरमधील तुमचा अनुभव कसा होता? आणि ज्यावेळेस नामांतरांचा विषय झाला त्यावेळेस औरंगाबादपासून छत्रपती संभाजीनगर करताना तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागलं? सी छत्रपती संभाजीनगरला मी यापूर्वी रेल्वेने यायचो जायचो. आम्ही ज्यावेळेला मराठवाडा एक्सप्रेस म्हणून आहे जे नांदेडवरनं मनमाडपर्यंत जातं, आणि आम्ही त्या गाडीमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून काम केलेलं. आणि इथं संध्याकाळी 4:30-5 वाजता येतात आणि 1 तास इथं थांबून असतं आणि संध्याकाळी 6 वाजता निघायचो आम्ही वापस टू पूर्णा. तो त्यावेळेला बाहेर येऊन चाय पियायचो आणि समोर बघायचे की इमारती होतं. आणि त्याच इमारतीमध्ये गेले 2 वर्ष मी जॉईंट कमिशनर GST म्हणून काम केलं. आता 4 महिन्यापासून शहराचा कमिशनर म्हणून काम करतो. आणि संभाजीनगरमध्ये यापूर्वी जे UPSCचे एक्झाम पहिल्यांदा लाल दिव्याची गाडी फिजिकली म्हणजे कलेक्टर इन्स्पेक्शनला येत असतात UPSC एक्झामला, तो त्यावेळेला बघितलं होतं. दॅट्स हाऊ आय गॉट इंट्रोड्यूस टू दिस सिटी. आणि आता नामांतरांचं जर पूर्वीच होऊन गेलं, आत्ता 16 सप्टेंबरला तर जिल्हा आणि विभागाचं हे झालं. सी दिस इज ऑल आता ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. औरंगाबाद का झाला? यापूर्वी औरंगाबादच्या पूर्वी काय नाव होतं? आणि आज छत्रपती संभाजीनगर आहे. आणि ह्यापुढे काय असेल? सो दॅट्स ऑल वी आर अ पार्ट ऑफ हिस्ट्री. ॲज अन ॲडमिनिस्ट्रेशन इट्स अ पॉलिटिकल डिसिजन अँड यू हॅव टू एक्झिक्यूट दॅट. अँड इफ देर आर सम इश्यूज की ते ज्युडिशियलकडे जाऊ शकतात. ज्युडिशरी त्याचा हे आहे. आणि आपण सर्व जर्नलिझम स्टुडंट्स आहेत दॅट
आय थिंक यू माईट बी रीडिंग कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. ज्यावेळेला नेम चेंजचं जे आहे ते एक प्रक्रियेतून जावा लागतो आणि त्या प्रक्रियेतून जायचं असतात. आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्हच्या अडचण काय असतं की ज्या ज्या ठिकाणी औरंगाबाद असतं, परत त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर लिहावा लागतो. आता मी जर्मनी दौऱ्यामध्ये त्यांना अजून माहीत नव्हतं शहराचं नाव बदललेलं. तो अजून ते औरंगाबाद म्हणून म्हणत होते. आम्ही सांगतो छत्रपती संभाजीनगर, फॉर्मरली नोन ॲज औरंगाबाद असे प्रत्येक ठिकाणी म्हणावा लागतो. आणि बोलण्यामध्ये लोकांना खूप म्हणजे मोठी नाव वाटतं. छत्रपती संभाजीनगर. तो एक सिंपल औरंगाबादी एवढ्या वर्षाचं हे असतं. आणि एखाद्या नवीन माणसाला कि एयरपोर्ट में अगर दिखता है कि औरंगाबाद के, अरे इधर छत्रपति संभाजीनगर का लिखा ही नहीं. तो औरंगाबाद ॲज 2 प्लेसेस, वन इन बिहारमध्ये पण औरंगाबाद आहेत आणि इथं पण होतं. आता नाव बदलल्यावर प्रशासनामध्ये ते कधी-कधी कुठे-कुठे आम्ही चुकून औरंगाबाद लिहितो, कुठून परंतु सर्वच ठिकाणी नेम चेंजिंगच्या जे आहेत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह प्रोसिजर. आता पाट्यामध्ये आता काय काही लोकांना हा देवगिरी प्रांत आहे, काही लोकांना खडकी आहे, काही लोकांना औरंगाबाद आहे, काही लोकांना संभाजीनगर आहे, काही लोकांना छत्रपती संभाजीनगर आहे. बट आय डोंट गो इन टू द नेम गेम ऑल टुगेदर. बट मला ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून जनतेशी आणि ॲज अ म्युनिसिपल कमिशनर जनतेला जे सेवा द्यायचं, हा शहराच्या अवतीभवती असलेला कोणाला ते ह्या नाव पडतं, ह्या नाव पडतं, बट ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आज तर छत्रपती संभाजीनगर ऑफिशियली आहे. तो आता ते वापरावं लागणार. सर तूच विचारणार की ते विचारणार? आता माझे प्रश्न संपलेले आहेत. हां. तू विचारेल आता. ठीक है. वेल खैर ये तो थी सर आपकी निजी जीवन की बातें. अब बढ़ते हैं आपके कामों की तरफ. वेल देयर अ लॉट ऑफ कंस्ट्रक्शन गोइंग ऑन इन द सिटी, खास करके बिड बाईपास के जो फ्लाईओवर है और पैरेलल लाइनिंग का जो काम चल रहा है. तो व्हाट मोर डू वी हैव इन द अपकमिंग ईयर, क्योंकि 2023 तो अब खत्म होने आया और 2024 अब आने वाला है, तो उसके लिए हमारे क्या प्लान्स हैं? की हा शहरासाठी हा एक बेस्ट टाईम आहे की कन्स्ट्रक्शनमध्ये फार प्रामुख्याने या शहराला खूप वर्षापासून वाट पाहत असलेले पाणी पुरवठा योजना. सो इट इज वन ऑफ दी बिगेस्ट, नॉट वन ऑफ दी बिगेस्ट, की सर्वात मतलब पूर्ण भारताचा पाणी पुरवठा योजना जर आपण बघाल की दिस इज द बिगेस्ट स्कीम विच इज बिंग इम्प्लिमेंटेड. आणि ऑलरेडी ते 55 ते 57% पूर्ण काम झालेलं आहे. अजून वी हॅव टू वेट फॉर 8-9 months. द नेक्स्ट इयर इज गोइंग टू बी अमेझिंग इयर फॉर औरंगाबाद. आणि ह्यानंतर जे शहराचं पॉप्युलेशन बस्ट आणि डेव्हलपमेंट बस्ट जे होणार आहे, फार मोठ्या वेगाने होणार आहे. सो इन रिगार्ड टू वॉटर सप्लाय, आणि आज माझा नंबर ओपन आहे तर मला शहराचे एक डायग्नोसिस 10 दिवसात लक्षात आलं की शहराला काय गरज आहे. आणि या शहराचं मी 2 वर्ष नागरिक म्हणून पण राहिलेलं आहे ॲज अ जॉईंट कमिशनर GST. तो त्यामुळे पाणी पुरवठ्याचे ते काम तर वेगाने सुरू आहे. कारण मोठी योजना असल्यामुळे त्याला एक प्रत्येक योजनाचे त्याचं मायन्यूट इश्यूज असतात, ते ॲड्रेस करायचे असतात. दुसऱ्या कन्स्ट्रक्शनमध्ये रोड्सची ऑलरेडी 317 करोड रुपयाची आणि अगेन 100 करोड, सो 400 करोडची इंटरनल कन्स्ट्रक्शन रोड्स होणार आहे. आणि what we are constructing is just roads, आणि what we are planning to construct is that smart roads. आता स्मार्ट रोड, पार्किंग, सायकलिंग, पेडेस्ट्रियन वे, हे एक परिपूर्ण रस्ता आज आपल्या शहरामध्ये कुठेही असे दिसत नाही. तो आम्ही एक आता सी इट ऑल डिपेंड्स अपॉन आवर एक्सपोजर अँड आवर अंडरस्टँडिंग ऑफ इश्यूज. आणि त्यासाठी आता जर्मन दौऱ्यामध्ये माझ्यासोबत माझे सिटी इंजिनियर पण आलेलं होतं आणि त्यांना पण एक एक्सपोज मिळालं आहे की हाऊ वी हॅव टू कन्स्ट्रक्ट रोड्स. की आणि आपण विचार करतो की आपण भारत, यू ऑल्सो वुड लाईक टू नो दॅट की एक भारत प्रगतिशील देश पाहिजे. आता जे ऑलरेडी प्रगतिशील देशामध्ये काय गोष्टी होतात आहे, आज आपल्या शहरामध्ये तो लगेच इम्प्लिमेंट करण्यासारखा जे काही गोष्टी आहे तो लगेच आपण इम्प्लिमेंट करू शकतो, रॅदर दॅन आपण डेव्हलप्ड झाल्यावर तो होण्यापेक्षा तो काही गोष्टी आजच होऊ शकतात. आणि नेक्स्ट थिंग इज दॅट वी आर कमिंग अप विथ द इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम.
अँड इंटरनॅशनल सिंथेटिक ॲथलेटिक ट्रॅक. आता एशियन गेम्समध्ये आपल्या बीडचा पोरगा अविनाश साबळे हॅड वॉन अ गोल्ड फॉर अस. बट आज जे मी बघतो आपले तरुण पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी धावत असतात. बट व्हॉट आय ॲस्पायर टू डू इज दॅट की वी शुड ॲस्पायर टू रन फॉर ऑलिम्पिक मेडल रादर दॅन ए पोलीस भरती, आर्मी भरती, काहीतरी एक छोट्या नोकरीसाठी नाही, की तुम्हाला मेडल मिळाल्यावर आपल्या आप बरेच एजन्सीज तुम्हाला नोकरी देऊ शकतात. असे सरकारी नोकरी ॲज अ स्पोर्ट्स कोटा म्हणून मिळू शकतो. तो वी आर ते आता नुकतंच जे मराठवाडा मुक्तीसंग्राम निमित्ताने झालेल्या कॅबिनेटमध्ये सुद्धा तो मंजुरी झालेली आहे. वी आर गोइंग टू कम अप विथ मिनिमम 17 to 20 फ्लोअर बिल्डिंग ऑफ कॉर्पोरेशन, न्यू ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग, ज्या ठिकाणी पूर्ण आता तुम्हाला जसा आपल्या शहराचा तो बुर्ज खलिफासारखा असणार आहे. इन व्हॉट आय मीन टू से इज दॅट की नॉट टॉलेस्ट. इनफॅक्ट तिथं गेल्यावर तुम्हाला शहराच्या 360 डिग्री तुम्हाला बघता येतो. यू कॅन सी एव्हरी डॅम थिंग इन द सिटी. आणि देर विल बी विविंग टॉवर फॉर द पीपल, नॉट जस्ट फॉर ओनली कॉर्पोरेशन एम्प्लॉईज अँड ऑल. की प्रत्येक ठिकाणी म्हणजे त्याला एक वेगळं लिफ्ट आणि ते त्या टॉवर असे असणार आहे की आज तुम्ही फक्त 3रा मजल्यावर जरी त्या ठिकाणी जर गेला दॅट यू विल बी एबल टू सी द सिटी. बट वन्स यू गो की 17-18 मजलीवर तुमच्या जर विविंग टॉवर असेल की प्रत्येक शहराचं आज तुम्हाला संपूर्ण शहर बघायचं तर कुठल्या इमारतीवर जाणार? डू एनीवन हॅव एनी आयडिया? बट प्रत्येक शहरामध्ये एक विविंग टॉवर असे असलं पाहिजे जिथून आपण सर्व बघता येतं. आणि दुसरा ॲडव्हेंचर पार्क आपल्या शहरामध्ये नाही आहे. आणि एक खूप अतिशय चांगलं गार्डन बनलेली होती ते फार वाईट अवस्थेमध्ये होते. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन पार्क, जे हमखास मैदानाच्या बाजूला, दॅट वी आर गोइंग टू डेव्हलप ॲज अन ॲडव्हेंचर पार्क. अँड दिस सिटी इज गोइंग टू सी अनदर वन ऑफ द बिगेस्ट जूस ऑफ दी कंट्री, वन ऑफ दी. कारण 300 एकरामध्ये आपल्या मिटमिटा येथे जू बनती आहे. ज्या जूमध्ये विविध प्राणी असणार. ऑलरेडी सिद्धार्थ जूमध्ये वी हॅव द हायेस्ट नंबर ऑफ टायगर्स ऑफ एनी जूज. आणि आपल्या जे प्रोडक्शन रेट आहे वाघांचा ते खूप चांगला आहे. आणि दॅट रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आणि त्यासाठी आपण जे पोषक वातावरण देतो आणि पोषक आहार देतो. सो द बिगेस्ट जू, इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम, बिग corporation building, water, and the city, I can't say 100%, mostly 80% is going to be connected with drainage facility. No septic tank except 20 to 25% ते राहील. आणि right now our schools, every school of my corporation will have a very beautiful playground. सो ऑलरेडी काही स्कूलमध्ये सुरू केलं आपण. सो इन ऑल ॲस्पेक्ट्स दिस इज गोइंग टू बी अमेझिंग इयर. या 23 as well 24. Okay. So, sir, you said you have been to Germany, and we are fortunate to be the sister of 2 German cities. So, are there any more similarities among our city and Ingolstadt, the place where you have been? या आपल्या शहर आणि त्या शहरामध्ये जे कॉमनॅलिटी आहे, दे हॅव व्हेरी रिच लेगसी, बट नॉट ॲज रिच ॲज आर्स. की इंगोलस्टॅटचं पण ज्यावेळेला जर्मन युद्ध झालं होतं वर्ल्ड वॉर 2 मध्ये, अँड ऑलमोस्ट इट ॲक्टेड ॲज ए फोर्ट्रेस फॉर दी देअर आर्मी. आणि त्यांना त्या ठिकाणचं प्रोटेक्शन म्हणून त्या ठिकाणी राहायचं. आणि इट इज अ फोर्ट्रेस सिटी लाईक आवर सिटी इज ऑल्सो हॅव ए वॉल्स. प्रत्येक ठिकाणी वॉल्स होत्या आणि त्यांनी त्या वॉल्स प्रिझर्व केल्या. आणि दे हॅव ए ओल्डेस्ट चर्चेस, कॅथलिक चर्चेस आहे, त्यांनी ते प्रिझर्व केलेलं. आणि अनफॉर्च्युनेटली म्हणजे वी ऑल्सो हॅव ए रिच लेगसी ऑफ आवर मतलब एन्शियंट टाइम्स, मिडिवल टाइम्स. बट अनफॉर्च्युनेटली आपण तेवढं करत नाही जेवढा करायला पाहिजे. हो, मे बी बिकॉज ऑफ आवर प्रायोरिटीज अँड मे बी ऑफ ड्यू टू आवर फायनान्शियल कंडिशन. बट
mostly we will learn over it, because the kind of legacy we have, म्हणजे तो एक मतलब जुन्या काळातलंच ते पण शहर आहेत आणि आपल्या पण जुन्या शहर आहेत, आणि देअर सिटी इज ऑलमोस्ट 45 to 50% ऑफ द सिटीज पॉप्युलेशन इज वर्किंग फॉर ऑडी. ऑडीज हेडक्वार्टर इज इन इंगोलस्टॅट. तसेच आपल्या या शहरामध्ये सुद्धा बरेच फॅमिलीज कोणीतरी डायरेक्टली इनडायरेक्टली ते बजाजशी किंवा स्कोडाशी वॉल्क्सवॅगन या रिलेटेड इंडस्ट्रीमध्ये आपण काम करतो. Their budget and our budget is same, but their population is only 1.5 lakhs. Ours is 10 times more, so obviously that's an issue. आणि त्या शहराचे पण लोक प्रेमाळ आहेत आणि या शहराचे पण लोक प्रेमाळ आहेत. हे दिलवालों का शहर है, वो भी दिलवालों के शहर है. Well, moving further, the work for Smart City has begun 2 years back. So we all are curious to know what more is yet to come and what's the status of the current scenario. You have already mentioned about the zoos and stuff, Hmm. and also about the smart road. But are there a few more things which is still there and happening? Yeah, because it didn't started in 2 years. It was started in I think 2017. ते फार जुन्या स्कीम आहे. आणि आता ह्या योजना 2024च्या जूनमध्ये पूर्ण होत आहे. व्हॉट वी आर लुकिंग एट एज अ स्मार्ट सिटी 2.0 ज्या वेळा सरकारने लॉन्च करेल, वी आर लुकिंग अहेड विथ न्यू प्रोजेक्ट्स. बट ॲज ऑफ नाऊ जे एक्झिस्टिंग प्रोजेक्ट्स आहे तो फिनिशिंगमध्ये आहे. टुडे ओनली आय ट्रॅव्हल्ड विथ few other members when your ma'am was expecting me to get down immediately, but I was in the meeting in the car itself. की जे आपल्या जसा माणसाचा आधार असतो, तर तसेच आम्ही शहरातील प्रत्येक प्रॉपर्टीला एक उडान युनिक डिजिटल ॲड्रेस नंबर आणि विथ अ प्लेट त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि वी आर एक्सपेक्टिंग टू प्रमोट दिस टू ए डिफरंट लेवल, वेअर ज्या पद्धतीने माणसाचा आधार आहे तसेच प्रॉपर्टीच्या आधारप्रमाणे, जेणेकरून इफ यू राईट एनी फॉर्म दॅट व्हेरिफिकेशन आणि ऑथेंटिफिकेशन जसा आधारच्या सोपा पद्धतीने होतो, लाईक दॅट सिमिलर वे बरेच जे सर्व्हिसेस आहे, गॅस आहे किंवा एक कुठलं सबसिडी आहे, आता शासन आपल्या धारी, ते धार कुठं आहे ते एक्झॅक्टली that address has to be verified and trusted by some corporation, by some government authority. That is what we are going to do with that, and that is going to be covering almost 280,000 properties of the city, where every house and every property will have a unique digital address through which he can expect a government service at their doorstep, at their time. So, sir, we have already discussed about the city. Let's move to the industrial sector as well. So, talking about the things which are happening in our industrial sector. Recently, we lost an investment program for a motor from a motor company. I guess it was Kia. Are there any steps which are being taken or included in the further plan to, what we can say, have more investment from foreign companies? See, I can't comment because that is not my role as a commissioner of industry and all, and most of the areas are beyond my limits. But what I can tell over a point of view, that this city is going to be emerging city, and what we lost rather than what we expect. I feel that this city is going to be an amazing city in the future because of the kind of geographical location which we have, and the kind of facilities which we are already having it, because we are having the first industrial smart city which is in Auric, and the best connectivity which we are having already, Samruddhi Marg. I don't know how many have you traveled. If you travel from here to Nagpur, it is very easy, very convenient. But what we are planning as a corporation is that we want a seamless connectivity to Samruddhi and seamless connectivity to other points, कि समृद्धि का एक नेकलेस जो है वो शहर से गुजरना चाहिए, और वो so that it will be easy to get connected. And for any industry, they see basically, because I'm a geography student, so for any industry they see three major things: man, machine and labor. So man, machine and the location. So manpower, which is very, I think this institute is
developing that manpower to leverage benefits to the industry. And second is that an ecosystem which is already there, कि ऑटोमोबाइल का एक इकोसिस्टम है where people are aware that if you want such a product, there are people who have the facility to develop, and a labor which is easily accessible. And हे झाल्यानंतर like where you transport this to across the country. See why uh, Muhammad bin Tughlaq had chosen this place as the capital of this country, why Aurangzeb had come all the way to here. At that time, the two reasons which specifically says like Muhammad bin Tughlaq wanted to rule the entire country, thinking that it is a central location, and at the same time Aurangzeb had come to this point for other two reasons. That one, to control the Maratha empire spread, and at the same time geographically it is centrally located so that you can distribute everything. Though we may not be doing great in IT and all, though it gives more forex reserves, but automobile and manufacturing units provide more employment to the people. So it is, we have to target those industries where we provide more employment rather than more forex. त्यासाठी we are well placed geographically and well developed infrastructure, and road infrastructure, rail infrastructure, and if airport is also getting extended, so that's what is in the news. So I feel that we are future ready city. असं नाही आहे की म्हणजे जाहिरात निघाल्यानंतर स्पर्धा परीक्षेचं पुस्तक खरेदी करण्यासारखा विद्यार्थी नाही आहे. आणि आपण स्पर्धा परीक्षेसाठी तयारी केलं आणि जाहिरात कधी निघू द्या, रात्री उठून परीक्षा म्हटलं तर तयारी असे असलं पाहिजे. सो तसंच आपलं शहर पण आहे, म्हणजे जाहिरातीसाठी वाट बघणारं शहर नाही आहे. what we lost rather than concentrating on that, so what we are capable of, so त्या गोष्टीचं तयारी करायला पाहिजे. Well, moving to the last question for today's interactive session. Well, there is a question from my side and as well as from the student side for which I'm quite excited. Is there any message for all the UPSC aspirants you want to give? They can be of any field or any stream. So since you have said it is the last question, actually I was very scared to come here कि journalist students है क्या पूछ लेंगे, that they will screw me up and क्या क्या शहर की ये खराब है वो खराब है, तो तुम लोग तो मेरा कहानी के पीछे पड़ गए. तो I am happy for that reason, and I am not happy for another reason, that I am not here to make you an UPSC student. I am here to tell you that you have chosen very noblest profession where I can't do as an executive, where you can do as a journalism student. As a journalist, you can be that power tool of better change, where you can always keep a check and tabs on the police, on the administration, on the politician, on the government, and that is what I want. I'm not here to suggest what you should be doing to UPSC aspirant, but what I am here to tell you is that you should be fearless, you should be having that conviction, and you should be very strong, and you are the that effective tool of the democracy, where you can be the game changer as being a good journalist. यूपीएससी तो यार पढ़ लो पास हो जाए. अब मैं बुढ़ा हो गया, अभी 2009 का बैच का है, 14 साल में बहुत कुछ बदला हुआ है. Is there anyone who came here to become IAS? IPS. IPS? I'm preparing for UPSC. So just run and run and run and read and read and read Yes, and sir, read. obviously, So I wish you all the best, but uh, journalism, I don't know whether you have chosen or you have to be chosen. If you have chosen to be this, and because the world is going to be different, and the present situations are going to be different, and journalism is a very courageous job. It's not a easy man's job. जो कुछ नहीं आता है वो यूपीएससी आ जाओ.
और जो बहुत कुछ करना है वो जर्नलिज्म में बहुत कुछ कर सकते हैं और करवा सकते हैं. Exactly. So and you have to believe in yourself. And I always go to the colleges. Many colleges call me, uh, if they purposefully call me to tell the students to become UPSC, I will never go. Okay. I will never go because I am not here to make you IAS. I am here to make you what you are. कि आप, क्योंकि हम as an administrator we keep interacting with journalists. We expect that what should a journalist do and what should a journalist ask. Many time you become very complacent and compromising. वो नहीं रहना चाहिए. You should be very strong and you should be asking tough questions to the people in the power, be it administration, be it a police, be it a, because we as an executive always gets compromised because we are executives. Our duty is to make sure that the system should run. We are managers. और इसलिए अभी IAS वगैरह से ज़्यादा I feel that in this country we need to have a better journalist, good journalists who are going to ask tough questions to the people in the power or to the offices having power, wherein they can question and then they can be the change of power. Okay, sir. So that was all from our side. And for further proceeding, I'll hand over to my colleague.